हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याला ओट्स बनवायचा आहे, मसाला ओट्स। त्यासाठी ओट्स, कोथिंबीर, टमाटे, कांदा, हिरव्या मिरच्या। मसाल्यासाठी आपल्याला मॅगी मसाला घ्यायचा आहे। आता आपल्याला कढई घेतलेली आहे, ते कढई तापलेली आहे। त्याच्यामध्ये 2 चमचे तेल तापलेलं आहे। त्याच्यामध्ये थोडी मोहरी, जिरे, कांदे। तर आपले कांदे परतलेले आहेत, तर आपल्याला ह्याच्यात टमाटे घालून घ्यायचे आहे। अर्धा चमचा गरम मसाला, मॅगी मसाला चांगलं परतून घ्यायचं आहे। तर आपल्याला ह्याच्यात ओट्स घालायचं आहे। असं चांगलं आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। आता चांगलं परतून घेतलेलं आहे। आता आपल्याला ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे। 1.5 ग्लास पाणी घालत आहे। आपण ह्याला चांगलं शिजवून घेऊ। आता आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे। चांगलं मिक्स करून घेऊ। बघा, आता आपले ओट्स तयार झालेले आहेत। बघा, आपले ओट्स तयार झालेले आहेत। चवीला खूप मस्त झालेले आहेत। रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा।